आपण पाहत आहात या जयवंत दशावतार नाट्यमंडळाचे युवा दिलाचा राजा संबोधलं जातं. गौरव शिर्के आपल्यासोबत आहेत आणि आजचा जो नाट्यप्रयोग सादर होतो आहे त्या नाट्यप्रयोगाचं नाव आणि स्वतः नाट्यप्रयोग हा लिखित गौरव शिर्के यांचा आहे. या नाट्यप्रयोगाचं नेमकं कथानक कसं आहे, त्यामध्ये असणारी पात्र कशा रीतीने त्यांनी हे केलेली आहेत याविषयी आपण जाणून घेतो आहे. काय सांगाल आजच्या नाट्यप्रयोगाबद्दल? हा नाट्यप्रयोग आहे तो शंकराच्या तीर्थक्षेत्रावर अवलंबून आहे आणि दिल्लीमध्ये देहरादून या ठिकाणी टपकेश्वर तीर्थक्षेत्र म्हणून शंकराचं तीर्थक्षेत्र आहे. तिथे जाऊन मी स्वतः भेट दिली मागे, मला जाण्याचा योग आला होता आणि त्याच्यावर हे आधारित टपकेश्वर तीर्थक्षेत्र नाटक आहे. म्हणजे शंकर पार्वती हरिद्वार नगरीचा राजकर्ता आहे, ऋतुदैत्य पंचदैत्य नारद कॉमेडी नाटकाला विनोदी बाजवण्यासाठी गवळण घातलेली आहे आणि अशा पद्धतीने हा नाट्यप्रयोग रंगवलेला आहे. आजपर्यंत ह्या नाट्यप्रयोगाला मुंबई असेल किंवा मागच्याच वेळात पुण्याला हा नाट्यप्रयोग सादर करण्यात आला, रसिकांचा कशा रीतीने ह्याला प्रतिसाद लाभला? रसिकांचा ह्याला व्यवस्थित प्रतिसाद लाभलेला, कारण म्हणजे याचे चारही अंग आहेत, दुःखी आहे, प्रेमहीन आहे, शोकरस आहे आणि करारी आहे.
चारही अंगाने घेतलेला नाट्यप्रयोग आहे, त्यामुळे प्रत्येक रसिकाला हा मनाला भावलेला नाट्यप्रयोग आहे. आणि सहकलाकार आहेत, त्यांनी कशा रीतीने या भूमिकांना न्याय दिला काय सांगा? सहकलाकारांना एकदा आम्ही नवरात्र चरित्र बोलल्यानंतर सहकलाकारांनी तर प्रत्येकाने आपापल्या भूमिकेचा अभ्यास करून प्रत्येकाने आपल्या परिणाने आपल्या ताकदीने भूमिका वटवली, त्याच्यामुळे जे नाटक हा नाट्यप्रयोग व्यवस्थित होतोय. एकट्यावर नाटक अवलंबून नाही, मी जे चरित्र लिहिलंय तरी प्रत्येकानं आपली अंग मेहनत आणि जीव तोडून याच्यात काम केलंय, म्हणून हा नाट्यप्रयोग आपल्या नाव लौकिकाला प्राप्त ठरलेला आहे. ओके, निश्चितच हा नाट्यप्रयोग पाहण्यासाठी सर्वांनी जयन्मान दशावतार नाट्यमंडळ या नाट्यमंडळाला मालक शरद मोचेमाडकर किंवा गौरव शिर्के यांनासुद्धा संपर्क करू शकता. गोपटे सरसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा संपर्क करू शकता. ओके, निश्चित या माझा सिंधुदुर्ग विनातवारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या नाट्याविषयी आणि नेमकं कथानक कसं आहे, लोकचर्चा खूप आहे, ह्या नाटकाला खूप प्रतिसाद आहे हे जाणून घेऊन नेमके कथानक कोण लिहिलं यांच्याशी आपण चर्चा करण्याचा बेत आखला होता. खूप खूप धन्यवाद भावी वाटचालीस, शुभेच्छा. धन्यवाद.